रतनगड ते हरिश्चंद्रगड ट्रेकच्या प्रवास वर्णनाला जो रसिक प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला तो खूपच आनंददायी होता. 10 वर्षांपूर्वी झालेलं शूट इतक्या उशिरा का बरं बाहेर आलं असेल? आज मी तुम्हाला या प्रवासामागची गोष्ट सांगायला आलोय. ती सुद्धा तेवढीच रंजक आहे. ही गोष्ट सुरू होते 2012 मध्ये. तोपर्यंत फोटोग्राफी वर्कशॉप्समुळे स्थिरावलं होतं. कॅमेरा टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा आमूलाग्र बदल झाले होते. त्यातला एक महत्वाचा बदल म्हणजे DSLR कॅमेरामध्ये HD क्वालिटी व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा ऑप्शन आला होता. तोपर्यंत महाराष्ट्रातले माझे 150 किल्ले फिरून झाले होते. तेव्हा माझ्यासमोर 2 ऑप्शन्स होते. ह्याच वेगाने महाराष्ट्रातले सगळे किल्ले फिरून घ्यावेत किंवा पुन्हा आवडीचे किल्ले व्हिडिओ शूट करत सर्वांपर्यंत मांडावेत. मी दुसरा पर्याय निवडला. तेव्हा मी 23 वर्षांचा होतो. माझा ट्रॅव्हल शोचा प्लॅन ऐकून अशीच काही ध्येयवेडी ट्रेकर्स मंडळी सोबतीला आली आणि आमच्या नव्या कोऱ्या शोसाठी दिवस रात्र मेहनत सुरू झाली. आजपर्यंत कोणीही न चित्रित केलेला महाराष्ट्र आपण शूट करायचा आणि एखाद्या टीव्ही चॅनल मार्फत लोकांपर्यंत पोहोचवायचा ह्या ध्येयाने पार झपाटून टाकलं होतं. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर तेव्हा कॅमेरामध्ये एक रेकॉर्डिंगचं बटन आहे आणि ते दाबलं की रेकॉर्डिंग सुरू होतं. बस एवढ्या जुजबी माहितीवर आम्ही या भूलभुलैयामध्ये प्रवेश करत होतो. सिनेमॅटोग्राफी, स्टोरी टेलिंग, डिरेक्शन याचा काही गंधही नव्हता. हा होती ती असीम महत्वाकांक्षा आणि जिद्द. त्या वर्षी आम्ही अर्ध्या तासाचे 10-12 भाग शूट केले आणि त्यातले काही पार्ट एडिट करून चॅनलचे उंबरटे झिजवायला सुरुवात केली. त्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने वास्तववादी जगात आलो. आमचा ट्रॅव्हल शो नाकारला गेला याची काही महत्वाची कारणं समोर आली. TRPच्या गणितात हा शो बसणारा नव्हता. सासू सुनेच्या भांडणातून, कौटुंबिक मालिकांमधून ज्या आर्थिक उलाढाली होतात तेवढा प्रेक्षक वर्ग अशा कार्यक्रमांना मिळत नाही. आणखी एक महत्वाचं कारण शो मध्ये सेलिब्रिटीचा चेहरा नसणं. आता झाली का पंचायत? हा सगळा उपक्रम गुंडाळून टाकण्याचं अजिबात मन नव्हतं. आनंद मिळत होता, फिरायला मिळत होतं, शिकायलाही बरंच मिळत होतं. म्हटलं आपली लढाई कायम ठेवूया, जे होईल ते बघू. सह्याद्रीचं सौंदर्य शूट करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे पावसाळा. उन्हाळ्यात नुसता रखरखाट, पण पावसात धोका सुद्धा तेवढाच वाढतो. घसरड्या वाटा, साप विंचू यांचा वावर, चुलीसाठी सरपण न मिळणं, एक ना अनेक अडथळे. हरिश्चंद्रगडावर आम्ही 3 दिवस मुक्काम केला. त्या 3ही रात्री खूप वाईट होत्या. वादळी पाऊस होता. म्हणजे असं झोपलेला माणूस त्या विजांच्या आवाजाने एकदम उठून बसेल आणि बघेल आजूबाजूला काय झालं, काय चाललंय. रेलिंग्स लागलेले, तर त्या रेलिंग्स लोखंडाच्या असल्यामुळे तिथे विजा अशा चमकत होत्या, तर मला शॉक लागत होते. म्हणजे अक्षरशः वीज चमकली की असे आमचे हातावरचे म्हणजे केस असे उभे राहायचे. इतकं ते हे भयान होतं. गोनी दांडेकरांच्या पुस्तकात कुठेतरी मागे वाचलं होतं की विजा कडाडतात आणि विजा जेव्हा पडतात जमिनीवरती तेव्हा त्या माणसाच्या शरीरातून माध्यम बनवून त्या खाली पडत असतात. त्या संध्याकाळी मला आठवतं की आमच्या सगळ्यांचे केस उभे राहत होते आणि त्या पुस्तकात वाचलेलं होतं मागे. त्यामुळे सारखं वाटायचं की ते केस उभे राहतात नाही, ती वीज आपल्यावरतीच पडणार. सगळे शांत होते, काही बोलत नव्हतं कोणी आणि मनात एकच प्रश्न होता की सकाळ बघू की नाही. आपण जे जे शूट करून आणू ते स्मूथ असावं, ते शक्य तितकं कमी जर्क्स असलेलं दिसावं
व्हिज्युअल ट्रीट असते खरोखर असा निसर्ग पाहणं ही. आणि ती प्रेक्षकांना सुद्धा तशी मिळावी म्हणून वेगवेगळे प्रयोग करत होतो. तर एक ट्रॉली आम्ही तयार केली होती खूप एकदम कमी खर्चात बजेटमध्ये. ॲल्युमिनियमच्या तुकड्यांपासून तयार केलेली ही ट्रॉली होती. असेंबल करायची होती, कमी वजनाची, म्हणजे ती कुठेही अगदी दुर्गम ठिकाणी जरी जायचं असेल तरी ती आपल्याला कॅरी करता यावी आणि त्याच्यावरनं चांगले पॅन शॉट्स घेता यावे, यासाठी ती आम्ही घेऊन गेलो होतो. किल्ल्याच्या वेगवेगळ्या भागांमधनं त्याच्यावरनं आम्ही शूट करायचा प्रयत्न केला होता. पण ती ॲल्युमिनियमची असल्यामुळे जेव्हा जेव्हा वादळी पाऊस येत होता तेव्हा विजा चमकल्यानंतर त्या ट्रॉलीला सुद्धा शॉक येत होते आणि त्याच्यावरती शूट करणं खूप अवघड होतं. कोकणकड्यावर गेलो होतो आणि तिथे एक बाईट होता की ते वर्णन करायचं होतं की पाठीमागे ढग आल्यात आणि विजा कडाडतात. तर सगळे पावसाने भिजलेलो, पूर्ण ओले होते आणि बोलताना तोंडातनं शब्द निघत नव्हते. म्हणजे त्या थंडीने एवढे गार पडलेलो. आणि डायलॉग टाकला की मागे विजा कडाडतायत आणि आपोआप विजा कडाडायला लागल्या. कोकणकड्यावरती आलोय. नुकताच वादळी पाऊस थांबलाय, दरीमध्ये ढग अडकले आहेत आणि त्याच्या पाठीमागे विजा कडाडतात. तोपर्यंत ट्रॅव्हल शो साठी मस्त वर्षभराचा प्लॅन सेट केला होता. 6 महिने फोटोग्राफी वर्कशॉप्स घ्यायचे, पैसे साठवायचे आणि पावसाळा सुरू झाला की सह्याद्रीत शूटला जायचं. त्यात कितीतरी दिवस गुहेत किंवा मंदिरात बसून नुसतं पाऊस बघायचो आणि वाया जाणारे दिवस मोजायचो. पण कधी कधी सह्याद्रीचं असं रूप पाहायला मिळायचं की वेळ लागेल. या सगळ्या धडपडीला लगाम लागला नाशिकच्या धोडप्रवळ्याजवळ्या रेंज ट्रेक नंतर. राधेश आणि मी आम्ही दोघंच एका ट्रेकला निघालो आणि तो होता धोडप रावळ्या जावळ्या. ओके, पहिल्यांदा म्हणजे आमचा तो एक एक्सपेरिमेंट होता की दोघांमध्ये सगळं शूट मॅनेज करायचं. तर माझ्यापेक्षा माझी बॅग थोडी हलकी होती, राधेशची जड होती, त्यामुळे आणि दोघांवर लोड होता, प्रेशर होतं खूप की ते होईल की नाही व्यवस्थित. तर तिथे आम्ही टेंट लावला आणि खूप अशी रिमोट लोकेशन होतं ते. आणि त्या दिवशी वादळी पावसाने आम्हाला चांगलं झोडपलं. ती रात्र ओली होती, पाणी येत होतं आतमध्ये आणि फार टफ होता आम्हाला सर्वाइव्ह करणं. काय चाललंय, काय करतोस तसं वाकडा तिकडं? काय नाही, रात्रभर पाऊस नव्हता. आता टेनची काळी तुटली आहे तिकडची आणि त्याच्यामुळे पाणी खूप आतमध्ये येतं. रावळ्या जावळ्याचं सगळं पॅकअप करून आम्ही मार्कंडेयकडे निघालो आणि विचार चालू होता पुढे करायचं म्हणजे मार्कंडेय करायचा की नाही करायचा. कारण त्या एवढ्या धोडप आणि रावळ्या जावळ्या शूटमध्ये एवढं ते हेक्टिक झालं होतं. बहुतेक ते रात्रीचा पाऊस वारा होता त्याच्यामुळे पण असेल किंवा दोघं जण होतो त्याच्यामुळे पण असेल. तर ती एनर्जी कुठेतरी थोडी कमी वाटत होती. आणि जेव्हा त्या मार्कंडेच्या खिंडीमध्ये आम्ही पोचलो तेव्हा निर्णय घेतला की नाही, आपल्याला घरी जायला पाहिजे. आल्यानंतर जे आम्ही झोपलो तर आय थिंक 4 ते 5 दिवस चांगलेच झोपलो होतो. कारण बराचसा ताप आला होता आणि मी तापाने एवढा फणफणलो होतो की माझ्यावरती 1-2 गाद्या टाकल्या होत्या. एवढी थंडी वाजत होती मला. आणि स्वप्नील हॉस्पिटलमध्ये फणफणत होता, त्याला बरेचसे सलाईन वगैरे लावून ठेवलं होतं. पण तरी हे सगळं करत असताना म्हणजे तेवढ्या वेळेसाठी असं वाटतं की ताप येतो वगैरे काय, पण तरी जेव्हा निसर्गात परत जातो आम्ही आणि या सह्याद्रीमध्ये फिरत असतो, शूट करत असतो, तेव्हा तो सगळा आनंद जो आहे तो परत मिळतो आणि तोच आनंद आम्हाला सगळ्यांना द्यायचा आहे. दोन 2015ला ड्रोन कॅमेरे आले आणि एरियल सिनेमॅटोग्राफी नेक्स्ट लेवलला जाऊन पोहोचली. तेवढ्यात एका नव्या सुरू होणाऱ्या चॅनलने स्वतःहून आम्हाला संपर्क केला. चॅनल सोबत 1 लाख पर एपिसोड असं 26 भागांचं कॉन्ट्रॅक्ट झालं. नव्या जोमाने सर्व कामाला लागलो. स्वतःचा नवा ड्रोन घेतला
आणि जुने एपिसोड शूट झालेले तिथेच पुन्हा त्याच सीझनला जाऊन एरियल शूट करायला लागलो. नव्या चॅनलचं कामही जोरात सुरू होतं. चॅनलच्या टायटल सॉन्ग मध्ये एक छोटीशी स्टेप पण केली होती मी. आता आमच्या शूटिंगला नवी उमेद मिळाली होती. महागडे माईक, नवे कॅमेरे, बराच खर्च व्हायला लागला होता. तारामतीच्या इकडनं जे मागचे ढग दिसले तर म्हटलं की लगेचच आपण तिथे गेलं पाहिजे. मागचे ढग आणि त्या ढगांमध्ये आपला कॅमेरा फिरला पाहिजे. तर आम्ही धावत पळत आलो आणि आता पहिल्यांदा आमचा ड्रोन, आमचा कॅमेरा ढगांमध्ये जाणार आहे. आणि 2016च्या अखेरीस अंदाज आला की फायनान्शियल क्रायसिसमुळे चॅनल ऑन एअर येऊ शकत नाहीये. आता या सगळ्यातून बाहेर पडूया असं ठरलं. जो अनुभव पदरात पडला होता त्यातून खूप काही शिकता आलं. ट्रॅव्हल शोमुळे सिनेमॅटोग्राफी, डिरेक्शन, डॉक्युमेंटरी फिल्म्स याबद्दलचे पैलू उलगडत गेले. कॉर्पोरेट व्हिडिओ बनवायला लागलो. काही कमर्शियल चर्चासत्र डिरेक्ट करता आली. माझ्या फिरण्याला वेगळीच कलाटणी मिळाली. 12 देश फिरता आले. स्लो ट्रॅव्हल आणि सोलो ट्रॅव्हल अनुषंगाने फिरणं सुरू झालं. लॉकडाऊन लागलं आणि व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळाला. दर रविवारी न चुकता युट्यूबवरून तुमच्या भेटीला यायला लागलो. आता त्या लाखो रुपयांची अपेक्षा नाही. जेवढा आनंद आणि थरार सह्याद्रीत अनुभवला तो इथे मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलाय. लॉकडाऊन लागलं तेव्हा शांतता मिळाली. आता काळ बदलला. बरेच ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आले ज्यावरून तुम्ही हवं तेव्हा तुमच्या वेळेनुसार व्हिडिओ बघू शकता. या कठीण काळात सह्याद्रीतले व्हिडिओ बनवताना आम्हाला खूपच आनंद मिळायला लागला आणि त्याला जोड होती तुमच्याकडून मिळालेल्या भरभरून प्रतिसादाची. आज मी 32 वर्षांचा आहे. येत्या पावसाळ्यात भरपूर फिरायचे प्लॅन्स बनवले. काही रेंज ट्रेक्सही करायचे आणि फोटोग्राफीचे ऑनलाईन ट्युटोरियल्स मराठीतून बनवायला घेतले. कोंदट, मळभ आलेलं वातावरण कोणाला आवडतं? त्यापेक्षा भरून आलेल्या आभाळातून पावसाची सर कोसळून गेली की कसं स्वच्छ वाटतं. आणि मग आपोआपच सुरू होतो एक सप्तरंगी प्रवास. लोभ असू द्या,